जय शिवराय, जय महाराष्ट्र. लास्ट काही 2 ते 3 व्हिडिओ बनवल्याप्रमाणे ठीक आहे, मी जो पिकअप रिलेटेड इशू फेस करत होतो राईट, ठीक आहे, ते 2 ते 3 महिन्याच्या रिझॉल्युशननंतर मी कारचा हँडओव्हर 3 नोव्हेंबरला घेतला. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी पोस्ट ड्राईव्ह करतो आणि त्यावर फीडबॅक माझा देतो, पोस्ट ड्रायव्हिंग फीडबॅक देतो. ठीक आहे. तर 3 नोव्हेंबरला कार हँडओव्हर घेतल्यानंतर मी काही दिवस लोकली चालवली अँड नंतर मी 25 डिसेंबर नंतर मी माझ्या गावी गेलो. तर मला अराऊंड 250 किलोमीटरच्या आसपास तेव्हा सेम इशू आला. म्हणजे सेम म्हणजे पिकअप इशू नाही आला, पण माझा ऑन द 4th-5th गिअरला चालवताना गाडी ऑटोमॅटिकली इको मोड टू सिटी मोड गेली. त्यावर डॅशबोर्ड एफ कोड आला, इंजिन माल फंक्शन एरर आला, ABS एरर आला, असे खूप सारे एरर आहेत जे सेन्सर रिलेटेड आहे. तर यासाठी मी सर्व्हिस सेंटरला गाडी घेऊन गेलो कालच. ठीक आहे. तर काल घेऊन गेलो तर त्यांनी चेक केलं, पण त्यामध्ये त्यांना काही इश्यू रिप्रोड्यूस झाला नाही. तर मी बोललो ठीक आहे, तुम्ही इश्यू रिप्रोड्यूस ज्यावर वर्क करा, तोपर्यंत मी माझी गाडी घेऊन जातो, जॉब कर तुमचा ओपन राहू द्या. त्याच्यावरून हेच माझं म्हणणं आहे की जर हा सेन्सर रिलेटेड इश्यू आला, बरोबर, काही इम्पॅक्ट नाही आहे कार चालवण्यामध्ये, पण सेन्सर रिलेटेड आहे राईट. सेन्सर रिलेटेड इज क्रिटिकल इश्यू आहे, म्हणजे काहीही होऊ शकतं राईट सेन्सर. त्यामुळे मला ही गाडी चालवताना भीती वाटते. मी त्यांना डायरेक्टली बोललो. हे झालं गाडीचा पार्ट आणि गाडीचं इश्यू रिलेटेड. ठीक आहे. यासाठी हा अगोदरच मी 3 टाईम म्हणजे जेव्हा माझे 2 ते 3 महिने लागले, त्यानंतर इश्यू रिझॉल्व नाही झाला, तेव्हाच मी लिगली प्रोसेस स्टार्ट केलेली. तर लिगली प्रोसेस स्टार्ट केलेली, तर त्याचा रिप्लाय काय यावा. ठीक आहे. तो वर्कशॉपने तर रिप्लाय दिला की तुम्ही आम्हाला डिमांड करत होता, हे लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं की रिप्लेसमेंट आहे. ऑब्व्हियसली म्हणजे कार जर वर्क नाही करत आहे, जर कार ॲज पर रिक्वायरमेंट जे वर्क नाही करत आहे, तर मला रिप्लेसमेंट ऑप्शन आहे. तुमच्याकडे रिझॉल्युशन भेटत नव्हतं म्हणजे मी रिप्लेसमेंट मागितलं, त्यात काही चुकीचं नाही आहे. ठीक आहे. आता टाटा मोटर्सचा रिप्लाय काय यावा. फर्स्ट थिंग यांनी सांगितले की आम्ही खूप सारे इन्स्पेक्शन करतो, खूप सारे या गोष्टी करतो, आम्ही क्वालिटी मेंटेन करतो, त्यामुळे काय तुम्हाला इश्यू येणार नाही. ठीक आहे. पण ते बोलतात तुम्हाला काही मेंटली हॅरॅसमेंट नाही झाली, काय नाही झाली. कशी मेंटली हॅरॅसमेंट का नाही झाली. मला जर महिन्याला व्हिजिट 3 महिने तर मी कंटिन्युअसली 2 दिवसातनं व्हिजिट करत होतो. ठीक आहे. सेकंड थिंग, आता जर मी कंटिन्युअसली मला जर 1 महिन्याने पण परत इश्यू आला राईट, आता परत इश्यू आला हा लास्ट, तर माझा गाडी घेऊन गेलो 2 दिवस ठेवली, म्हणजे मी सारखी गाडी तिथे पार्क करू का. हा मेंटल हॅरॅसमेंट नाही आहे का इनडायरेक्टली. जर माझी गाडी पार्क करायला तिथे घेतली तर मी कशाला पैसे एवढे घालू. ठीक आहे. आणि फर्स्ट थिंग बोलतो ते तुम्ही फोर्स करत होता गाडी रिप्लेसमेंट. ऑब्व्हियसली माझी गाडी वर्क नाही करत, मी रिप्लेसमेंटला फोर्स करणार ना, त्यात चुकीचं काही आहे. जर तुम्ही मला रिझॉल्युशन द्या, मला गाडी रिप्लेसमेंट नको, माझी गाडी आहे अशी वर्क करू द्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. थर्ड पॉईंट त्यांनी असा मेन्शन केला की क्लायंटली एक्स्ट्रीमली निग्लिजंट, म्हणजे दुर्लक्षपणाने गाडी चालवल्यामुळे की एक पार्ट क्लच असेंब्ली हे थोडंसं हे झालेलं खराब झालं, त्यामुळे आम्ही रिप्लेस केली विदाऊट वॉरंटी, म्हणजे वॉरंटीमध्ये कवर नाही तरी मी केली. तर मी जाऊन काल मी स्वतःला मला माहीत होतं की असं काही पार्ट चेंज झालेला नव्हता ह्या अगोदरही. तर मी क्रॉस व्हेरीफाय केला, सर्व्हिस हिस्ट्री बघितली आणि माझ्या वर्कशॉपमधून मी सर्व्हिस हिस्ट्री घेतली, तर त्याच्यामध्ये असं काही पार्ट चेंज झालेलं नाही. जर ह्या गोष्टी झालेल्या नसताना तुम्ही कस्टमरवर लागताय, तर ह्याच्यावरून समज की तुम्ही कस्टमरचे डील कसे करताय. म्हणजे तुम्हाला काही ह्यातून पर्याय म्हणजे ह्यामधून प्रॉब्लेममधून निघण्यासाठी जर तुम्ही कस्टमरवर जर गोष्टी लादताय की तुमच्यामुळेच हे झालं, तुमच्यामुळेच हे झालं, तर हे कितपत योग्य आहे. बरोबर. जर अशाच गोष्टी होणार असेल तर माझ्याकडे काय ऑप्शन राहते. गाडी विकणे हा एकच ऑप्शन राहतो. बरोबर. दुसरा काही ऑप्शन राहत नाही आहे. आणि त्यानंतर मी खूप साऱ्या कंप्लेंट केलेला, 3 ते 4 कंप्लेंट केलेला. तर मी कस्टमर केअरला विचारलं माझे 3 ते 4 कंप्लेंट होते, क्लोज कसे झाल्या. बरं, तुम्हाला फीडबॅक कॉल आला असेल. मी बोललो मला फीडबॅक कॉल आला नाही आहे, मी कुठे साईन केली नाही आहे, तर तुमच्या कंप्लेंट कशा क्लोज. म्हणजे 4 कंप्लेंट होत आहे, 4च्या 4 क्लोज झाल्या. हे एक गोष्ट आहे. आता मला एवढं सांगायचं की सामान्य माणसाने जर लिगली जावं, तर ह्या मोठमोठ्या कंपन्या, म्हणजे नाव कोणाचं खराब करायचं आहे, तर मोठ्या कंपन्या जर आपल्याला प्रेशराईज करून जर लिगल नोटीस विड्रॉ करायला लावतात आहे, तर हे कितपत योग्य. त्यांचे प्रॉब्लेम लपवण्यासाठी आपल्यावर फोर्स करून जर आपल्याला जर लिगली जर विड्रॉ करायला लावतात, तर हे कितपत योग्य आहे. ते बोलतात ते तुम्ही दुर्लक्ष, ते म्हणून आम्ही विदाऊट वॉरंटी तुम्हाला रिप्लेस करू. माझे उपकार नाही केले त्यांनी काही.
जर नॉर्मल माणूस गाडी चालवतं राईट, तुम्ही गाडी बघा, माझं एवढंच म्हणणं आहे की कस्टमर हा कसाही असू शकतो. समजा इन केस मी निग्लिजिबल म्हणजे निग्लिजिबल कशी म्हणजे चालवणार, माझी गाडी मी ऑब्व्हियसली मी त्याची टेक केअर करणार ना. जर बिगिनियरपासून ते एक्सपर्ट लेवलपर्यंत गाडी चालवतात राईट, तर कस्टमर कसाही असू शकतो, त्यानुसार तुम्ही बिल बनवली पाहिजे ना. आणि निग्लिजिबल म्हणजे काय, जर तुम्हाला जर होत नाही आहे म्हणून दुसऱ्यावर लादताय आणि तुम्ही केलेले उपकार दाखवताय नोटीसमधून, तर हे कितपत योग्य आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे की माननीय रतन टाटा सर आणि टाटा मोटर्स टीम ह्यांनी खरोखर ह्याच्यावर लक्ष द्यावे. कारण जर सामान्य माणूस जर असा इश्यू फेस करतो आहे आणि सेम प्रॉब्लेम अगेन अँड अगेन येतो आहे आणि त्यावर तुम्ही जर असं, आणि जर मी लिगली जातो आहे तर मला तुम्ही फोर्स करताय विड्रॉ करा, अदरवाईज आम्ही नेक्स्ट ॲक्शन तुमच्यावर घेऊ, असं म्हणजे हे जर कितपत योग्य आहे हे मला हे समजत नाही आहे. तर मला माननीय रतन टाटा सर आणि टाटा मोटर्स यांना विनंती आहे की यावर लवकरात लवकर काहीतरी रिझॉल्युशन द्यावे. अदरवाईज माझी कार तुम्हीच विकत घ्या चांगली आहे तर, आणि मला माझे पैसे द्या. हा एकच ऑप्शन माझ्याकडे राहिला आहे. आणि माझ्या म्हणजे सर्वांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त ही व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. कारण हा इश्यू माझ्यासोबत झाला, खूप लोकांसोबत होत आहे. मी वर्कशॉपला व्हिजिट केलं, काय काय सेम इश्यू होतं. तर हा इश्यू कोणासोबत होणे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि